नमस्कार. पाणीपुरी म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं. तर या पाणीपुरीचं एकदम चटपटीत आणि मस्त असं पाणी कसं बनवायचं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पाणी खूप सुंदर होण्यासाठी एक खास मी इन्ग्रेडियंट घातलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप सुंदर असं हे पाणी आपलं तयार होणार आहे. तर याच्यासाठी करायचं काय आहे, ते एक मिक्सरचा जार घ्यायचा आणि याच्यामध्ये हिरवी कोथिंबीर घ्यायची आहे, भरपूर अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्याला जे देठ असतात ना ते नक्की घ्या, कारण तिथंच कोथिंबीरीची मेन चव असते. तर इथं मी एक अशी मोठी मुठभर भरून मस्त अशी हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे. जेवढी कोथिंबीर आहे त्याच्या निम्मे आपल्याला इथं पुदिना घ्यायचा आहे. एक हिरवी मिरची घातलेली आहे. तुम्हाला तिखट जेवढा आवडत असेल त्या प्रमाणात तुम्ही इथं हिरवी मिरची घालायची आहे. आणि हे आल्याचे 4-5 तुकडे घातलेले आहेत. फ्लेवर खूप छान येतो. आवडत असल्यास एखादा लसूण तुम्ही लसूणची पाकळी इथं घालू शकता. आता याच्यानंतर याच्यामध्ये हा चिंचेचा पल्प घालायचा आहे. तर थोडी चिंच घेतली, त्याच्यामध्ये पाणी घालून मी त्याचा कोळ काढून घेतलेला आहे आणि तो इथं वापरलेला आहे. तुम्हाला आंबट केवढं पाहिजे त्या प्रमाणात तुम्हाला इथं चिंच घालायची आहे. चिंचेनंतर मी इथं अर्धी वाटी जवळजवळ हा गूळ घातलेला आहे. मस्त अशी आंबट, तिखट, गोड अशी आपलं हे पाणी तयार होणार आहे. त्यामुळे गूळ आवर्जून वापरा. गुळाने मस्त अशी वेगळीच ती आपली एकदम टेम्पटिंग अशी टेस्ट येते. थोडीशी साखर घातलेली आहे. साखरेचा गोडवा पण या पाणीपुरीमध्ये पाण्यामध्ये आला तर एक वेगळा गोडवा येतो आणि मस्त चटपटीत गोडसर पाणी तयार होतं. अर्धा चमचा मी इथं काळं मीठ घातलेलं आहे. अर्धा चमचा मी इथं आपलं रेग्युलर मीठ घातलेलं आहे. माझ्याकडे आता हे पिंक सॉल्ट होतं, त्याच्याऐवजी तुम्ही रेग्युलर पांढरं मीठ पण वापरू शकता. हा जो एव्हरेस्टचा पाणीपुरी मसाला आहे तर त्याचं माझ्याकडे अर्धा होता. 10 रुपयाचं पॅकेटमध्ये अर्धं पॅकेट होतं, तर ते सगळं मी इथं वापरलेलं आहे. तुम्ही पूर्ण पॅकेट पण वापरू शकता. त्याच्यानंतर मी 10 रुपयाचं इथं जलजिराचं पॅकेट वापरलेलं आहे. आवर्जून जलजिरा पाणीपुरीच्या या रेसिपीमध्ये वापरा. खूप चटपटीत आणि टेम्पटिंग अशी मस्त आपलं हे पाणीपुरीचं पाणी तयार होणार आहे. जे ठेलेवाले असतात ते जलजिरा वापरतात या पाणीपुरीच्या पाण्यामध्ये आणि त्यामुळेच त्यांचं जे पाणी आहे ते खूप चविष्ट तयार होतं. तर नक्की वापरा जलजिरा. तर पूर्ण पॅकेट मी इथं वापरलेलं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी 2 मोठे बर्फाचे खडे घातलेले आहेत. बर्फ वापरल्यामुळे काय होतं की आपलं पाणी जे कलर आहे तो तसं चेंज होत नाही. मस्त असं हिरवंगार असं आपलं इथं पाणी तयार होतं. आणि नंतर मग मी हे मिक्सरला एकदम छान असं फिरवून घेतलेलं आहे. त्याच्या आधी मी त्याच्यामध्ये थोडंसं थंड पाणी वापरलेलं आहे. इथं आपण नॉर्मल पाणी वापरायचंच नाही आहे, तर थोडंसं फ्रीजमधलं थंड पाणी वापरलेलं आहे. आणि आता हे मिक्सरला मी छान अगदी मस्त बारीक असं होईपर्यंत फिरवून घेतलेलं आहे. तर खूप चटपटीत आणि मस्त असं आपलं हे पाणी तयार होणार आहे. छान असं बारीक फिरून झालेलं आहे. तर एका मोठ्या भांड्यामध्ये हे सगळं काढून घ्यायचं आहे. गूळ थोडासा वितळायचा राहिलेला आहे, पण तो नंतर आपणच या पाण्यामध्ये वितळून जाणार आहे. आणि नंतर मग याच्यामध्ये मी थोडंसं थंड पाणी घातलेलं आहे. तुम्हाला कितपत हे पाणी गोड पाहिजे त्या प्रमाणात तुम्हाला याच्यामध्ये गूळ किंवा साखर ॲड करायची आहे. नंतर मग याच्यामध्ये मी थोडे चिली फ्लेक्स घातलेले आहेत. तिखट केवढं पाहिजे त्या प्रमाणात तुम्हाला हे चिली फ्लेक्स इथं घालायचे आहेत. थोडासा बारीक चिरलेला कांदा, थोडं बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर असं याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आणि मस्त असं आपलं दिसायला पण भारी असं हे मस्त असं पाणीपुरीचं पाणी तयार होणार आहे. लिंबाच्या चकत्या घातलेल्या आहेत. आणि नंतर मग याच्यामध्ये मी ही खारी बुंदी घातलेली आहे. तिचं पण प्रमाण तुम्हाला आवडत असेल त्या प्रमाणात तुम्ही इथं घालायचं आहे. नाही आवडत असल्यास तुम्ही ही स्किप केली तरी चालेल. याच्यामध्ये अजून तुम्ही थोडंसं भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालू शकता, थोडासा हिंग घालू शकता. याने हा पाणीपुरीचं जी टेस्ट आहे ती खूप छान येणार आहे. सगळं छान एकत्र करून घ्यायचं आहे. किती मस्त असं आपलं जबरदस्त पाणीपुरीचं पाणी तयार झालेलं आहे. तुम्ही हे बघू शकता. आता अजून याची चव वाढवण्यासाठी मी थोडंसं याच्यामध्ये एक इन्ग्रेडियंट वापरणार आहे. त्याने एकदम असं चटपटीत आणि एकदम जबरदस्त असं आपलं हे पाणीपुरीचं पाणी तयार होणार आहे. तर तो इन्ग्रेडियंट काय आहे ते तुम्हाला मी आता सांगणारच आहे. तर त्याच्याआधी तुम्ही बघू शकता कसं छान असं पाणी आपलं हे तयार झालेलं आहे. तर तो इन्ग्रेडियंट म्हणजे हा पिण्याचा सोडा. तर आपण इथं ह्या पाण्यामध्ये सोडा वॉटर घालणार आहोत. सोडा वॉटर घातल्यामुळे या पाण्याची चव आहे ना ती वेगळीच अशी होऊन जाते आणि खूप चटपटीत एकदम मस्त एकदम मनाला शांत करणारं असं छान असं हे पाणी तयार होतं. तर एकदम थंडगार सोडा मी या पाणीपुरीच्या पाणीमध्ये ॲड केलेला आहे. आणि नंतर हे छान अगदी एकत्र करून घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढा पाहिजे पातळ पाहिजे पाणी त्या प्रमाणात तुम्हाला इथं हा सोडा जो आहे तो
सोडा वॉटर जे आहे ते तुम्हाला इथं ॲड करायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही किती भारी आणि जबरदस्त असं आपलं हे पाणीपुरीचं पाणी तयार झालेलं आहे. तुम्ही असं पाणी तयार करून छोटासा पाणीपुरीचा तुमचा व्यवसायसुद्धा करू शकता. खूप जबरदस्त लागतं हे पाणी, अगदी ठेलेवाल्यांपेक्षाही भारी. तर आता या पाण्यापासून आपण मस्त अशी आता ही पाणीपुरी तयार करूया. तर उकळलेल्या बटाट्यामध्ये मी थोडंसं मीठ घालून तो स्मॅश करून इथं बेसमध्ये घालणार आहे. तुम्ही या बटाट्यामध्ये उकळलेले पांढरे वाटाणे किंवा चणे आणि थोडेसे बेसिक आपल्या चटपटीत मसाले घालून ते सुद्धा असं एकत्र करून एक बेसचा मसाला तयार करू शकता. मी इथं प्लेन बटाटाच आणि मीठ वापरलेलं आहे. ते घातल्यानंतर आपल्याला हे आपलं पाणी घालायचं आहे. सोडा वॉटर घातल्यामुळे खरंच सांगते ह्या पाण्याची जी टेस्ट आहे ती खूप छान होते. नक्की ट्राय करून बघा ही पाणीपुरीच्या पाण्याची रेसिपी. सोडा वॉटरमुळे किती फरक वाटला ते तुम्ही मला मात्र कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर आता हे मस्त अशा पुऱ्या ज्या आहेत त्या पाण्याने आपल्याला भरून घ्यायच्या आहेत. तर मस्त चटपटीत असं हे आपले मस्त घरगुती पद्धतीमध्ये, आणि असं जर तुम्ही पाणी केलं ना तर खूप स्वस्तामध्ये तुम्ही भरपूर अशा पाणीपुरी घरच्या घरी खाऊ शकता. एकदम करायला सोपी आहे रेसिपी, काहीच कठीण नाही आहे. वरतून मी थोडासा हा बारीक जो 0 नंबरचा शेव आहे तो घातलेला आहे. दिसायला पण छान दिसतो आणि आपली पाणीपुरी पण खूप चवदार तयार होते. तर तुम्हाला ही माझी पाणीपुरीची रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये मात्र नक्की सांगा. अशा प्रकारे नक्की पाणी तयार करा. अगदी घरातल्या छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना ही पाणीपुरी नक्कीच आवडणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. अशा छान छानशा रेसिपीसह आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि बघू शकता तुम्ही किती मस्त असं आपलं हे पाणीपुरीचं पाणी आणि आपली पाणीपुरी तयार झालेली आहे. साधारण ते 8 ते 10 माणसांना पुरेल एवढी पाणीपुरी इथं तयार झालेली आहे. थँक्यू.